नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या होणार आहे SY BCOM चा दुसरा पेपर, कुठला आहे, COM 208 अकाउंटन्सी पार्ट 1. ठीक आहे, यामध्ये मित्रांनो जे काही IMP क्वेश्चन्स वगैरे आहेत ते आपण आज डिस्कशन करणार आहे. टाइम टेबलनुसार जर तुम्ही बघितलं तर उद्या आहे 31 मे, आणि 31 मेला तुमचं बघा COM 208 आहे अकाउंटन्सी पार्ट 1 SY BCOM, आणि COM 220 आहे इकॉनॉमिक एनवायरमेंट इंडिया EY BCOMचा. ठीक आहे, तर दोन्ही विषय सोपे आहेत. हा थोडासा हार्ड आहे COM 208, एवढा हार्ड नाही आहे. ठीक आहे, याचे आपल्याला जे आहे आज IMP क्वेश्चन जे आहे ते बघायचे आहेत. तर सर्वांना माहिती असेल की आपल्या ऍप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ते घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला 200 रुपये सॉरी 100 रुपयाचा कोर्स आहे SY BCOMचा, ज्यामध्ये तुम्हाला IMP क्वेश्चन वगैरे दिले आहेत सर्व विषयांचे. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही ते घेऊ शकता. ओके, आणि समोर बघा, याच्यामध्ये तुम्हाला आता आपल्याला IMP क्वेश्चन बघायचे आहेत. ओके, याच्यामध्ये बघा तुम्हाला COM 208 चे मी IMP क्वेश्चन सांगणार आहे. मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम दोघांसाठी सुद्धा सेम आहेत. याच्यामध्ये बघा तुम्हाला आता भागीदारीचे ऐच्छित विसर्जन म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय व्हॉलंटरी डिसॉल्यूशन ऑफ पार्टनरशिप. नंतर आहे स्थिर भांडवल व बदलते भांडवल, यातून तुम्हाला फरक स्पष्ट करायचा आहे. स्थिर भांडवल कशाला म्हणायचं आणि बदलते भांडवल कशाला म्हणायचं. एक्सप्लेन डिफरन्स बिटवीन फिक्स कॅपिटल अँड फ्लक्चुएटिंग कॅपिटल. नफा तोटा खात्याचे प्रारूप तुम्हाला तयार करायचे आहे. प्रिपेअर स्पेसमॅन प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. नंतर आहे भागीदारीचे प्रकार तुम्हाला स्पष्ट करायचे आहे, त्याला आपण काय म्हणतो पार्टनर्स म्हणतो. एखाद्या बिझनेसमध्ये बघा पार्टनर्स वगैरे असतात, तर ते तुम्हाला त्यांचे प्रकार वगैरे जे आहेत ते स्पष्ट करायचे आहेत. नंतर आहे हुंडीचे फायदे तुम्हाला सांगायचे आहेत. एक्सप्लेन द ॲडव्हान्टेजेस ऑफ बिल ऑफ एक्सचेंज. घटित्या पद्धतीने घसारा आकारणी पद्धती फायदे तुम्हाला सांगायचे आहेत. स्टेट द ॲडव्हान्टेजेस अँड डिसअडव्हान्टेजेस ऑफ रिड्युसिंग बॅलन्स मेथड. नंतर आहे व्यापारी हुंडी व सोय हुंडी, याचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. ठीक आहे, व्यापारी हुंडी व सोय हुंडी याचा अर्थ तुम्हाला अर्थ सांगायचा आहे, आणि तिथे तुम्हाला फरक देखील तुम्हाला स्पष्ट करायचा आहे. नंतर आहे घसारा म्हणजे काय ते तुम्हाला सांगायचं आहे. स्थिर प्रकार पद्धतीची सविस्तर तुम्हाला माहिती लिहायची आहे. नंतर बघा भागीदारीची तुम्हाला व्याख्या लिहायची आहे, सक्रिय भागीदार व निष्क्रिय भागीदार, यातून तुम्हाला फरक देखील स्पष्ट करायचा आहे. नंतर आहे मृत भागीदाराच्या वारसाला देय असलेल्या रक्कम तुम्हाला सांगायची आहे. ठीक आहे, तर हे झालं मित्रांनो तुमची एकच सिंगल PDF आहे ही फक्त, याच्यामध्ये काय एवढं काही नाही आहे. आणि बाकीचे ज्या काही PDF आहेत IMP क्वेश्चनच्या, त्या आपल्या ॲप्लिकेशनवरती आहेत. तर ज्याला कोणाला घ्यायचे असेल IMP क्वेश्चन्स, त्यांनी जे आहे आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला जे आहे मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते घेऊ शकता. ओके, यामध्ये तुम्हाला 100 रुपयाला फी आहे फक्त SY BCOM साठी. मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम दोघांसाठी सुद्धा तुम्ही कोर्स घेऊ शकता. ओके, आणि हे आपलं ॲप्लिकेशन आहे, यावर देखील घेऊ शकता. त्यांच्याकडे वेळ नसेल किंवा कोणी जॉबला वगैरे असेल तर त्यांच्यासाठी हे हेल्पफुल असू शकतं. ओके, जसं की आपण आता डिस्कशन केलेलं आहे याच्यामध्ये IMP क्वेश्चन्स, यामध्ये तुम्हाला जास्ती करून जे आहे नफा तोटा, भागीदारीचे प्रकार, ठीक आहे, भागीदारी वगैरे काय कशाला म्हणायचं त्याला आपण पार्टनर्स म्हणतो. नंतर आहे बघा हुंडी, ठीक आहे, हुंडीच्या नंतर बघा याच्यामध्ये घसारा, व्यापारी हुंडी, सोय हुंडी, घसारा म्हणजे काय, भागीदारी म्हणजे काय, ठीक आहे, भागीदाराच्या वारसाला कुठली कुठली देय रक्कम असते, म्हणजे ज्यावेळेस एखाद्याचे देत वगैरे होते त्यावेळेस, तर हे अशा प्रकारचे जे आहेत मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये विचार प्रश्न वगैरे तुम्हाला ते लिहायचे आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला IMP क्वेश्चन वगैरे जे आहेत ते पेपरमध्ये येऊ शकता. जसं की त्यांना कोणाला पाहिजे असेल IMP क्वेश्चन सर्व विषयांचे, त्यांनी आपल्या ॲप्लिकेशन जे आहे ते घेऊ शकता. ठीक आहे, टाइम टेबलनुसार बघा मित्रांनो, आता उद्या आहे तुमचा 31 मेला COM 208, आणि परवा तुमचा 1 तारखेला पेपर असणार आहे COM 221 TY BCOMला, आणि COM 210 झाला बिझनेस लॉ SY BCOMला. ठीक आहे, COM 210, तर परवा तुमचा COM 210 असेल आणि उद्या तुमचा पेपर कुठला असणार आहे COM 208. ओके मित्रांनो, इथं बघा तुम्हाला माहिती असेल की आपलं यूट्यूब चॅनल आहे, सर्वांना माहिती असेल, आणि रोज संध्याकाळी आपण लाईव्ह 9 वाजता घेत असतो. याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स वगैरे असतात आपले लाईव्ह लेक्चरमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला उद्याच्या पेपरसाठी येणारे IMP क्वेश्चन्स, मार्गदर्शन, ठीक आहे, तसेच महत्त्वाच्या घट गोष्टी वगैरे, कुठल्या गोष्टी टाळायच्या वगैरे ते, आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न वगैरे असतात त्यावर आपण डिस्कशन वगैरे रोज करत असतो, आणि बाकी सर्व विषयांचे IMP क्वेश्चन्स वगैरे जे आहे ते आपण रात्रीच्या लाईव्हमध्ये डिस्कशन करत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो आज रात्री देखील आपलं लाईव्ह लेक्चर असणार आहे रात्री 9 वाजता, तर तुम्ही ते सर्वांनी लेक्चर जे आहे ते जॉईन करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारचं आपले चॅनल आहे, यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे नोट्स वगैरे आढळतील. आता व्हिडिओज वगैरे जर तुम्ही गेले मित्रांनो, व्हिडिओजमध्ये बघा तुम्हाला जेवढे काही आपण लेक्चर्स वगैरे अपलोड करतो ते सर्व जे आहे तुम्हाला याच्यामध्ये दिसतील सर्व विषयांचे. ठीक आहे, BA आहे, BCOM सुद्धा आहे. नंतर बघा तुम्हाला खाली जर तुम्ही गेले, तुम्हाला बघा इथे मी मागच्या वर्षी देखील सांगितलं होतं की ABCID कसा बनवायचा. ओके, तर ABCID कसा बनवायचा त्यासाठी मी बघा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे याच्यामध्ये, तो तुम्ही व्हिडिओ याच्यामध्ये बघू शकता की ABCID वर तुम्हाला काय करायचं आहे. डिजी लॉकर इन्स्टॉल करायचं, डिजी लॉकरमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुमचा अकाउंट बनवायचा आहे डिजी लॉकरला, त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा, त्याच्यानंतर तो जे आहे तुमचं ABCID जो आहे तो बनून जाईल. त्यामध्ये तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी किंवा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ असं सर्च करायचं आहे, त्यानंतर जे आहे तुम्ही त्याच्यामध्ये लॉग इन करू शकता. तो
तुमचा एबीसीडी बनवू शकता, कारण एबीसीडी सध्या कंपल्सरी आहे. नंतर बघा व्हॉइस सेव्हिंगचा पेपर कसा लिहायचा, चांगले अक्षर चांगले मुद्दे कसे मांडायचे हे देखील तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर हा एक आपल्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे, ऑफिशियल पेपर आहे, व्हॉइस सेव्हिंगची फोटोकॉपी आहे, माझ्याकडे तपासणीसाठी आली होती, त्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे अक्षर काढलेला आहे, कशा प्रकारे मुद्दे मांडलेले आहेत, ठीक आहे, मुद्दे कसे मांडायचे, पेपर कसा लिहायचा, कुठल्या बारीक बारीक गोष्टी टाळायच्या, ते सर्व जे आहे काय आहे मित्रांनो तुम्हाला ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वांनी जे आहे ते बघून घ्या कशा प्रकारे पेपर वगैरे लिहिलेला आहे, तो तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. ओके तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. ओके आणि त्याच्यानंतर बघा जसं तुम्ही बघितलं असाल आय एम पी क्वेश्चन्स वगैरे, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, फक्त तुम्हाला याच्यामध्ये काय करायचं आहे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत जसं की भागीदारी वगैरे असेल, भांडवल असेल, भांडवला तुम्हाला स्थिर भांडवल असेल किंवा बदलते भांडवल असेल यावर प्रश्न होऊ शकतो, नफा तोटा म्हणजे काय, नफा तोटाचं तुम्हाला कशाप्रकारे काढायचा, भागीदारी वशाला म्हणायचं, भागीदारीचे प्रकार कुठले कुठले आहेत, ठीक आहे, ज्याला आपण पार्टनर्स म्हणतो. नंतर आहे हुंडी, हुंडीचे फायदे, हुंडी कशाला म्हणायचं, ठीक आहे. नंतर आहे बघा घसारा, घसारा सगळ्यांना माहिती असेल जे काही 10-10 जे काही 10%, 20% असतं त्यावरती घसारा कसा आकारला जातो वगैरे ते तुम्हाला याच्यामध्ये घ्यायचं आहे. नंतर आहे व्यापारी हुंडी कशाला म्हणायचं, सोय हुंडी कशाला म्हणायचं, ते देखील तुम्ही ज्या याच्यामध्ये ते लिहू शकता, ठीक आहे. नंतर आहे भागीदारीची व्याख्या दिलेली आहे, समजा एखादा भागीदार जर वारला, समजा एखादा पार्टनर जर तो वारला, त्याच्या घरच्यांना कुठली कुठली रक्कम मिळते, कशाप्रकारे मिळते, ते देखील तुम्हाला याच्यामध्ये विचारला जाऊ शकतं, ठीक आहे. मित्रांनो हे फक्त थोडेफारच क्वेश्चन होते, परंतु तुम्हाला जर सर्व विषयांचे आय एम पी नोट्स वगैरे क्वेश्चन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ज्या आपल्या ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आपला ॲप्लिकेशन आहे बघा ए टू टॉक परिषद अभ्यास प्ले स्टोअरला उपलब्ध आहे, तुम्ही यावरती क्लिक करून तुम्ही जे आहे सर्व विषयांचे नोट्स वगैरे आय एम पी क्वेश्चन्स वगैरे जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता, ठीक आहे. ज्यांना पाहिजे ते घेऊ शकता आणि पुन्हा त्या सांगतो तुम्हाला सर्वांनी जे आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. ओके यावरती तुम्हाला अजून बरंच काही येणार आहे आणि पुढील जे काही ॲडमिशन्स वगैरे आहेत 2024-25 ते देखील मी याच्यावर सांगणार आहे. FY SY वाल्यांना हेल्पफुल होईल, ज्यांचं यावर्षी TY झालेलं आहे, तर TY BA BCOM वाल्यांना जे आहे आपण MBA MCOM MA कशाप्रकारे ॲडमिशन करायचं ते देखील आपण याच्यावर चालू करणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, सर्वांनी आपला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. ओके आणि उद्याचा हा टाइम टेबल आहे, ज्यांनी टाइम टेबल बघितला नसेल तर त्या सर्वांनी टाइम टेबल जे आहे तो बघून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.